नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. नरभक्ष बिबट्याच्या हल्ल्यात 28 वर्षाच्या मुलीचा मृत्यू. मनमाडच्या तळेगाव भामेर येथील घटना. नरभक्ष बिबट्याने आई वडिलांच्या मध्ये झोपलेल्या 28 वर्षाच्या बालकावर हल्ला चढवीत त्याच्या शरीराचे 2 तुकडे करून धड उचलून नेल्याची हृदयद्रावक घटना सटाणा तालुक्यातील तळेगाव भामेर गावात घडली. कोमल नामदेव रामदास असे बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या बालकाचे नाव आहे. घटनास्थळावर फक्त बालकाचे मुंडके सापडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मध्यरात्री 1 सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. तळेगाव भामेर येथील नामदेव रामदास या मेंढपाल कुटुंबातील गावाजवळ मेंढ्याचा वाडा उभा केला होता. रात्री ते पत्नी व मुलासह वाड्यावर झोपले होते. मध्यरात्री 1 सुमारास नरभक्षक बिबट्याने हल्ला चढविला आणि 28 वर्षाच्या कोमलला उचलून नेले. कोमलच्या रडण्याच्या आवाजाने त्याच्या आई वडील जागे झाले, मात्र तोपर्यंत बिबट्याने कोमलला उचलून नेले होते. शेजारी असलेल्या उसाच्या शेतात कोमलचे मुंडके आढळून आले. या भागात गेल्या अनेक दिवसापासून नरभक्षक बिबट्याचा वावर होता. अनेक शेळ्या मेंढ्या त्याने फस्त केल्या. वारंवार ओरड करून वन विभागाच्या दुर्लक्षामुळे एका चिमुकल्याचा बळी गेल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. बऱ्याच वर्षापासून हा विषय जो आहे, तर हे जे शिवार आहे कम्प्लीट, तर 2-3 किलोमीटरचा जो क्रायटेरिया आहे या ठिकाणी त्याचा कायमस्वरूपी स्थळ मांडलेला असतो. प्रत्येक ठिकाणी आपण पोलीस स्टेशन, परत फॉरेस्ट डिपार्टमेंट या प्रत्येक ठिकाणी आपण हे देत असतो, निवेदन देत असतो, पण याच्यावर कुठलीच कारवाई झाली नाही, म्हणजे झालेली दिसून येत नाही आजपर्यंत तरी. आणि दुसरी गोष्ट अशी की आज जी घटना घडली, 2 वर्षाचं एक पोरग जिवंतपणे उचलून नेलं, म्हणजे ही जी बाब आहे ही इतकी अवघड, भयानक आणि चिंताजनक बाब आहे की ही परत अशी घटना कधी घडू नये. आणि ही जी घटना घडली याच्यावर म्हणजे पूर्ण शासनाने, फॉरेस्ट डिपार्टमेंटने, पोलीस प्रशासनाने यांनी सर्वांनी दखल घेतली पाहिजे, एवढीच आमची विनंती. येवल्याहून संतोष भटावसह ब्युरो रिपोर्ट. नमस्कार महाराष्ट्र.